विसव उपरांत तुमकां येवकार पळोवया फुडल्यो खबरो। देशभरांतल्या हेर वाठारा प्रमाण गोंय राज्यांतय शेनवारा सावन भाजप वांगडी नोंदणी मोहिमेक सुरवात जातली। ह्या मोहिमेचें उक्तावण राज्यांत केंद्रीय रेल्वे मंत्री पियुष गोयल हांच्या हस्तुकीं जातलें। वांगडी नोंदणी मोहिमेच्या शुभारंभाची कार्यावळ सांखळेच्या रवींद्र भवनांत सांजेच्या 4 वरांचेर मुखेलमंत्री डॉ प्रमोद सावंताच्या हजेरेंत जातली। RDX गोवा ब्युरो रिपोर्ट। भारतीय जनता पार्टी संबंध देशभर जे संघटन पर्व 6 जुलैच्यान सुरू करपाचें आसा त्याची पूर्व तयारी म्हणून आम्ही गेले 8 दीस सगळ्या गोंयच्या 40 मतदारसंघा भितर प्रत्येक मतदारसंघाचे वर्कशॉप घेतले। 27 तारखेर आम्ही हे वर्कशॉप सुरू केली। प्रत्येक मतदारसंघातले प्रमुख कार्यकर्ते प्रत्येक 50-100 असे कार्यकर्ते आणि त्यामुळे पहिल्या टप्प्या भितर 27 तारीख आम्ही थिवी, म्हापसा आणि शिवोली या 3 मतदारसंघाचे वर्कशॉप केले। 28 तारीख परी आणि वाळपय तसेच बिचोली, सांखळी आणि मय। 29 तारीख पेडणे आणि मांद्रे आणि बार्देस तालुक्यात सालगांव, सालिगांव, कलंगूट, पर्वरी आणि हळदोणा। 30 तारखेर काणकोण, 1 जुलैक सांगे आणि काणकोण आणि दुसरे वर्कशॉप केले ते सावर्डे आणि कुडचडे। 2 तारखेर वास्को, मुरगांव, दाबोळी आणि कुठ्ठाळी आणि 3 तारखेर कुर्तोरी, वेळ्ळी, बाणावली आणि नुवें तसेच मारगांव, फातोर्डा, नावेली आणि कुंकळी। फोंडा तालुक्यातले फोंडा, मडकय आणि शिरोडा आणि 4 तारखेर पणजी, सांताक्रूज, सांतांद्रे, तालेगांव, कुंभारजू आणि प्रियोळ अशा 40 मतदारसंघाचे आम्ही त्या भागान वचून त्या मतदारसंघान वचून पार्टीच्या हे जे आमचे संघटन पर्व प्रायमरी मेंबरशिप जे आसा त्या संदर्भातली माहिती आणि कशा तरेन मेंबरशिप करप ह्या तरेचे ट्रेनिंग हे आम्ही सगळ्या मतदारसंघात पूर्ण केल्लें आसा। ह्या हातूंतल्यान साधारण आम्ही 3,500 कार्यकर्त्यापर्यंत हो विषय पावयल्लो आसा आणि त्यानंतर सकयल पावोवपाचें काम हे थंयच्या स्थानिक टिमीन पूर्ण केल्लें आसा। म्हणजे आमकां ही मेंबरशिप जी ड्रायव्ह आसा ही फाल्यांपासून सुरू जाता 6 तारखेर आणि त्यामुळे देशभर तिची सुरुवात जातली आणि सुरवातीक आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे वाराणसी हांगा वचून सुरवात ह्या मेंबरशिपीची करतले। सकाळी 11 ते 12 ह्या दरम्यानचो टायम दिल्लो आसा आणि त्यामुळे तेंच्यांनी थंय मेंबरशिपीक सुरवात केल्या नंतर संबंध देशभर ही मेंबरशिप सुरू जातली। आमचे होम मिनिस्टर आणि आमचे पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित भाई शहाजी हे तेलंगणा ह्या स्टेटीन मेंबरशिपीच्या ह्या निमित्तान थंय वयतले आणि त्या तेलंगणा स्टेटी भितर ते मेंबरशिपीची सुरवात करतले। गोंयांक लागून आमकां आमचे रेल्वे मंत्री पियुष गोयल हे फाल्यां गोंयांक येतात आणि त्यांच्या हस्ते गोंयच्या प्रायमरी मेंबरशिप जी आसा ताचो शुभारंभ जो आसा तो त्यांच्या हस्ते जातलो आणि त्यामुळे फाल्यां सांजचे 4 वरांचेर ह्या वेळार आमी ठरयल्लें आसा की तो पणजीन कार्यक्रम तांच्यांनी म्हणिल्लें की भायर पणजी सोडून कॅपिटल सिटी सोडून भायर एखाद्या गांवा भितर तो जावपाक जाय आणि त्यामुळे फाल्यां आमी सांजचो सांखळी मतदारसंघात कारण मुख्यमंत्र्यांचो मतदारसंघ आसा आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघात सांखळी हो कार्यक्रम फाल्यां जातलो